तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी तिलारी धरणातून अखेर पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी तसेच पोलीस अधीक्षक तिलारी दाखल झाले आहेत. पाहूयात. नमस्कार. आपण आज जो विषय महत्वाचा हाताळतोय तो तिलारीचा आहे आणि तिलारी धरणातून नेमकं पाणी कधी सोडलं जाणार, पाणी सोडलं गेलं आहे का, तिलारीची नेमकी परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या लाईव्ह मध्ये आपण देणार आहोत. आज सकाळी बरोबर ठीक 8:10 अखेर तिलारी धरणाचं जे पाणी आहे ते तिलारी नदी पात्रात या ठिकाणी विसर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण गेले 2-3 दिवस तिलारीबाबत अनेक उलटसुलट या ठिकाणी बातम्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे सोशल माध्यम आहे तिथनं पसरवल्या जात होत्या. मात्र नेमकी परिस्थिती काय आहे, नेमकं तिलारीचं पाणी सोडलं गेलं आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपण या लाईव्ह मध्ये देतोय. आज शनिवारी सकाळी 8:10 तिलारी धरण जे आहे ते जवळपास 80% आसपास म्हणजे 79% तिलारी धरण या ठिकाणी भरलं. 79% तिलारी धरणामध्ये पाणीसाठा झाल्यानंतर या ठिकाणी जो सांडवा पातळी आहे तिलारीची त्याच्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. कारण कालच तिलारीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीर केलं होतं की शनिवारी कोणत्याही क्षणी शक्यतो दुपारनंतर पाण्याचा विसर्ग तिलारी नदीत सुरू होईल. मात्र आज सकाळी 8:10 तिलारीच्या या धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो सुरू झालेला आहे. तिलारी धरणाची एकूण जी उंची आहे ती जवळपास 100 जलसंचय पातळी, त्याच्यामध्ये उंचीमध्ये जे पाणी साचलं जातं ती जलसंचय पातळी 113 मीटर एवढी उंची आहे, 113.20. आणि आज रोजी या धरणामध्ये 106 मीटर इतका पाणीसाठा झालेला आहे आणि त्याची टक्केवारी 78.54 आहे. 106 मीटर पाणीसाठा झाल्यानंतर 106.70 ही सांडवा पातळी आहे. म्हणजे तिलारी धरणाचं जे मातीचं जे मुख्य धरण आहे त्याच्यातून जो अतिरिक्त पाणीसाठा होतो, जे पूरस्थिती हाताळण्यासाठी अतिरिक्त पाणी सोडण्यासाठी तिलारीच्या मुख्य धरणापासून 1-2 किलोमीटर अंतरावर कोनाळ येथे हे सांडवा धरण बांधण्यात आलेलं आहे आणि याच्यातून 4 दरवाज्यातून हे पाणी सोडलं जातं. मात्र हे दरवाजे ऑगस्ट पर्यंत ओपनच असतात, त्यामुळे लोक तिलारी धरणातून पाणी सोडण्यात येतंय अशा प्रकारचे जे सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होते. तर वस्तुस्थिती फार वेगळी आहे. ऑगस्ट पर्यंत ज्यावेळी 2 वर्षापूर्वी पुराचा तिलारीचा मोठा फटका बसला त्या दिवसापासून या धरणाचे दरवाजे जे जुलैमध्ये बंद केले जायचे ते दरवाजे ह्या जे धरण आहे त्या ठिकाणी सांडवा धरण, त्या सांडवा धरणाचे दरवाजे ऑगस्ट पर्यंत जवळपास ओपन ठेवले जातात आणि त्यानंतर पाण्याची पातळी तपासून या धरणाचे दरवाजे बंद केले जातात आणि या सांडवा धरणाचे दरवाजे उघडे असल्यामुळे जी सांडवा धरणाची पातळी आहे, पाण्याच्या उंचीची पातळी आहे ती 106.70 मीटर आहे आणि आज ती पहाटे उंची तिलारीच्या पाण्याने गाठलेली आहे आणि 106.70 पेक्षा अधिक जे पाणी या ठिकाणी धरणामध्ये आता येणार आहे ते थेट याच सांडवा धरणातून पुष्य कालव्यामार्गे तिलारी नदीत विसर्गित होणार आहे. आणि हा जो विसर्ग आहे तो सुरू झालेला आहे. सकाळी 10 वाजता जी अपडेट तिलारीच्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यामध्ये 4.556 घनमीटर जो पाणीसाठा आहे तो या ठिकाणी विसर्गित होत असल्याची माहिती तिलारीच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे तिलारीतून जे पाणी सोडलं जातंय, पूरस्थिती निर्माण होईल, या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या जात होत्या तर आता त्याबाबत नागरिकांनी सावध होणं आवश्यक आहे, सतर्क होणं आवश्यक आहे. काल शुक्रवारी रात्री तिलारीच्या अधिकाऱ्यांनी जे पुराचा फटका बसतो तिलारी नदीच्या काठच्या गावांना, तर दोडामार्ग तालुक्यातील या गावांच्या बाजूला सायरन वाजवलेला आहे. गोवा राज्यातील सुद्धा 2 तालुक्यांना याचा फटका बसतो. त्यांना सुद्धा जाहीर निवेदन देऊन कळविण्यात आलेलं आहे की तिलारीचं पाणी जे आहे ते आजपासून नदीत सोडलं जाणार, आजपासून नदीत विसर्गित होणार.
त्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगायला पाहिजे. तर थेट सकाळी 8 वाजल्यापासून तिलारीचं जे पाणी आहे ते आता तिलारी नदीत आलेलं आहे. त्यामुळे खरोखर नागरिकांनी आता सतर्कता बाळगण्याची आवश्यकता आहे. काल जे काही सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत होते ते चुकीचे होते, कारण अद्यापपर्यंत तिलारीतनं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला नव्हता. आज सकाळपासून हा पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे आणि हा पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानंतर जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सुद्धा सजग झालेली आहे. स्वतः जी आम्हाला खात्रीदायक वृत्त मिळालेलं आहे, माहिती मिळाली आहे, त्यानुसार जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्राधिकरणचे प्रमुख जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी आणि पोलीस अधीक्षक अग्रवाल साहेब हे दोन्ही जिल्ह्याचे प्रमुख या ठिकाणी तिलारीकडे दाखल झाल्याची माहिती मिळते. त्या ठिकाणी सिंधुदुर्ग पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आणि उपविभागीय अधिकारी गजानन बुचले जे आहेत ते या ठिकाणी बारकाईने लक्ष ठेवून आहेत. तासाला नेमकं पाणी किती सोडलं जातं याचे सगळे अपडेट्स आपल्याकडे मिळत आहेत. तिलारी नदीला तेरवणमेळे उन्नई बंधाऱ्यातून 98 घनमीटर इतका सेंटीमीटर इतका पाण्याचा विसर्ग ऑलरेडी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आता जे हे तिलारी मुख्य धरणाचं पाणी येणार आहे आणि या दोघांचं पाणी एकत्र आल्यानंतर तिलारीची नदी पातळी आहे ती वाढणार आहे. जवळपास 40 मीटर उंची इतकी तिलारी नदीची ज्यावेळी उंची होते त्यानंतर इशारा पातळी दिली जाते. आता तरी अजूनपर्यंत ही तिलारीने इशारा पातळी गाठलेली नाहीये. आज दुपारपर्यंत हा पाण्याचा फ्लो जो आहे तो या वाढणार आहे. त्याच्यानंतर तिलारीची नेमकी परिस्थिती काय होईल, तिलारीला पूर येणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. मात्र नागरिकांनी सावधानता बाळगणं आवश्यक आहे. गेले 2-3 दिवस तिलारीत धुवाधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे पाण्याचा जो प्रमाण आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं जातंय. कारण कालच्या 24 तासात जी आकडेवारी होती ती 250 मिलीमीटर इतका पाऊस होता आणि आज सकाळी जेव्हा 10 वाजता पावसाचं आपल्याला माहिती मिळालेली गेल्या 24 तासात तो सुद्धा जवळपास 150 मिलीमीटर इतका पाऊस तिलारी खोऱ्यात झालेला आहे. त्यामुळे झपाट्याने तिलारीच्या पाणी पातळीत वाढ होते. अवघ्या 2 तासात 1 मीटर इतकं पाण्याची पातळी वाढलेली होती. त्यामुळे आता जे पाणी वाढेल ते थेट तिलारी नदीत या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगणं आवश्यक आहे. तुर्तास आपण जी वस्तुस्थिती होती ती आमच्या संपूर्ण दर्शकांपर्यंत ही पोहोचवलेली आहे. आता जी आकडेवारी तिलारी प्रकल्पाने आपल्याकडे दिलेली आहे त्याच्यामध्ये थेट आपण संपूर्ण माहिती देतोय जी प्रशासनाने दिलेली आहे. सकाळी 10 वाजताची ही आकडेवारी तिलारी प्रकल्पाने आपल्याकडे दिली. त्याच्यामध्ये पाणी पातळी जी आहे धरणामध्ये जी ऍक्च्युअल पाणी पातळी आहे ती 106.90 मीटर एवढी पाणी पातळी 10 वाजता धरणाची प्रत्यक्षमध्ये होती. सांडवा पातळी 106.70 मीटर आहे, म्हणजे जवळपास 0.20 ने पाण्याची जी उंची आहे ती वाढलेली होती. पूर्ण जलसंचय पातळी जी आहे ती 113 मीटर एवढी आहे आणि आज घडीला या धरणामध्ये जवळपास 78.54% इतका पाणीसाठा झालेला आहे आणि त्यानुसार पाणी या ठिकाणी तिलारी नदी पात्रात सोडलं जाते. नदी पातळी जी होती ती 38.90 मीटर इतकी उंची आहे आणि इशारा पातळी 41.60 मीटर आहे आणि धोका पातळी जी सांगितली ज्यावेळी तिलारी नदी पात्रात 43.60 मीटर इतक्या उंचीने पाणी जो आहे ते प्रभावित होईल, विसर्गित होईल, त्यावेळी मात्र तिलारीला खऱ्या अर्थाने धोका निर्माण होईल. मात्र सध्या परिस्थिती पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. जवळपास 40 मीटर इतक्या उंचीने तिलारी नदी पात्रातून पाणी वाहत आहे. अजूनही 3.5 मीटर उंची आपल्याकडे धोका पातळीपर्यंत शिल्लक आहे. त्यामुळे तसं घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. फक्त सतर्कता बाळगावी, लोकांनी खबरदारी घ्यावी, नदीपात्रात उतरू नये. नदीपात्रातून धोकादायक परिस्थिती उद्भवू शकते कोणत्याही क्षणी. त्यामुळे लोकांनी नदी किनारी जाऊ नये अशा प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या तिलारी प्रशासनाकडनं दिलेल्या आहेत. आज घडीला तिलारीमध्ये जवळपास 2000 मिलीमीटर या वर्षीचा पाऊस झालेला आहे, जो दरवर्षी 3500 मिलीमीटर पेक्षा जास्त होतो. अजूनही 1500 मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. मात्र आज आणि उद्या पावसाचं प्रमाण कसं आहे यावर तिलारीत परिस्थिती निर्माण होते की नाही या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. आजपासून तिलारीतून थेट पाणी तिलारी नदीमध्ये सोडलं गेल्याने आता मात्र नागरिकांनी खबरदारी बाळगणं, सतर्कता बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.